पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माझ्या YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे। विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 5वी विषय गणित घटक दशांश अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करायची या घटकाबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। व्हिडिओ निर्मिती आहे श्री गावित JS सहाय्यक शिक्षक महाराष्ट्र हायस्कूल अक्त्याळ तालुका गडिंग्लज जिल्हा कोल्हापूर। विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करायची याबद्दलची काही उदाहरणे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा ही आपल्या सर्वांना विनंती आहे। त्याचबरोबर आपण जर माझ्या YouTube चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा। चला तर विद्यार्थी मित्र हो, आपण प्रत्यक्ष काही उदाहरणांच्या द्वारे दशांश अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करायची हे आपण पाहूया। विद्यार्थी मित्र हो, आपल्या समोर या ठिकाणी दशांश अपूर्णांकांची बेरीज करण्यासाठी एक उदाहरण आपल्या समोर घेतलेलं आहे। पहिले उदाहरण आहे, त्या उदाहरणामध्ये दोन दशांश अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत। या दशांश अपूर्णांकांचं वाचन कसं करायचं, त्यांची स्थानिक किंमत कोणकोणती आहे, त्यांच्या स्थानांचं नाव काय काय हे आपण याआधी शिकलेलो आहोत। तर आपल्याला या ठिकाणी दशांश अपूर्णांकांची बेरीज करायची आहे। या दोन्ही दशांश अपूर्णांकांची योग्य मांडणी आपल्याला करणं या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं आहे। त्यासाठी यांची उभी मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे। उभी मांडणी करण्यासाठी अशा पद्धतीची पहिल्यांदा रचना करा आणि त्या रचनेमध्ये या दशांश अपूर्णांकांची योग्य अशी उभ्या मांडणीमध्ये दोन्ही दशांश अपूर्णांकांचं लेखन करायचं आहे। मग पहिला दशांश अपूर्णांक आपण लिहूया या ठिकाणी 7.009 हा पहिला दशांश अपूर्णांक आपण लिहिलेला आहे। बरोबर त्याच्या खाली दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येईल अशा पद्धतीचं लेखन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे। बरोबर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे तरच आपली जी बेरीज करण्याची किंवा वजाबाकी करण्याची क्रिया आहे ती बरोबर असणार आहे। तर या ठिकाणी आपण बरोबर दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह लेखन केलेलं आहे आणि मग आता आपण यांची काय करणार आहोत, बेरीज करणार आहोत। मग बेरीज करणं आपल्याला माहितीच आहे, सोपं आहे। 9 + 3 = 12। मग इथे आला 2 आणि हातच्याला गेला 1। त्याच्यानंतर या ठिकाणी पुढचा अंक आहे 0 आणि 9। मग 0 आणि 9 यांची बेरीज 9 येणार आणि हातच्याचा 1 मिळून झाले 10 म्हणून या ठिकाणी येणार 0 आणि हातच्याला जाणार 1। आता बघा या ठिकाणी दशांश चिन्ह आले, त्याच्यानंतर मग अंक आहेत, म्हणजे या ठिकाणी दशांश चिन्ह आल्यामुळे आपल्याला या ठिकाणी दशांश चिन्ह घ्यायचं आहे आणि मग आपण पुढच्या अंकांची बेरीज करायची आहे। मग 7 + 4 = 11 झाले आणि हातच्याचा 1 मिळून 12 झाले, म्हणजे या ठिकाणी येणार 2 आणि हातच्याला जाणार 1। आणि त्यानंतर पुढे अंक आहेत 5 + हातच्याचा 1 = 6 झाले। अशा पद्धतीने या ठिकाणी 62.02 असं या दोन्ही दशांश अपूर्णांकांची बेरीज आपल्याला या ठिकाणी मिळालेली आहे। त्याच्यानंतर आपण आता पुढचं एक उदाहरण घेऊया, त्याच्यामध्ये आपण दशांश अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची ते आपण पाहणार आहोत। आपल्याला माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, अन्यथा माझ्या चॅनलला सबस्क्राइब करू नका आणि लाईक सुद्धा करू नका। चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण घेतलेलं आहे। त्या उदाहरणामध्ये आपल्याला दशांश अपूर्णांकांची वजाबाकी करायची आहे। मग मागील उदाहरणामध्ये जसं आपण योग्य पद्धतीने त्यांची मांडणी दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह कसं येईल यासाठी जी मांडणी केलेली आहे त्याच पद्धतीची मांडणी आपल्याला या ठिकाणी सुद्धा करून घ्यायची आहे। मग या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीची रचना करून घेतल्यानंतर या ठिकाणी दोन्ही दशांश अपूर्णांक आपल्याला बरोबर उभ्या मांडणीमध्ये दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येईल अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, मांडणी योग्य पद्धतीने करायची आहे। मग या ठिकाणी बघा आता आपण दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह येईल आलेला आहे अशा पद्धतीने या दशांश अपूर्णांकांची मांडणी केलेली आहे। आता आपल्याला यांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे। मग बघा पहिल्यांदा आपण इथं सुरुवात करूया। 9 - 5 = 4। त्याच्यानंतर आहे 4 - 6। मग 4 - 6 म्हणजे 4 मधून 6 वजा होत नाही, कारण की 4 ही संख्या लहान आहे आणि 6 ही संख्या मोठी आहे। म्हणजे आपण काय करतो, पुढच्या अंकाकडून हातच्या घेतो। तसंच इथे आपण काय करणार आहोत, पुढच्या अंकापासून हातच्या घेऊया। हातच्या घेतल्यानंतर काय होणार आहे, हे इकडचा 1 म्हणजे 10 हातच्या घेतले आणि हा 4 मिळून झाले 14। आता इथून एक हातच्या घेतला 5 मधून, त्यामुळे इथे किती राहिले, 4 राहिले। आता आपल्याला काय करायचे, वजाबाकी। मग 14 मधून 6 गेले
8 राहिले. मग या ठिकाणी उत्तर आलं आपलं 8. आणि आता दशांश चिन्ह आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी दशांश चिन्ह घ्यायचं आहे. आणि मग पुढे 4 वजा 2 बरोबर 2 आलेलं आहे. आणि पुढे 7 वजा 5 बरोबर 2. अशा पद्धतीने या ठिकाणी 22.8 असं आपण या दोन्ही दशांश अपूर्णांकांची वजाबाकी या ठिकाणी केलेली आहे. आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार. आपण माझ्या YouTube चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल, माझे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा व्हिडिओला आणि इतर मित्रांना सुद्धा शेअर करा अशी आपल्या सर्वांना विनंती आहे. आपण सर्वांनी माझ्या YouTube चॅनलला भेट दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं आभार. धन्यवाद.